तुम्हाला नेहमी प्रश्न पडतो का? तुम्ही खूप चांगली व्यक्ती आहात, पण लोकांच्या नजरेत भरपूर वेळा तुम्हाला चुकीचं समजलं जातं किंवा तुम्हाला नेहमी असा प्रश्न पडतो, की मी इतकं काम करतोय, मी इतकं मेहनत करतोय, पण माझी व्हॅल्यू समोरची व्यक्ती का करत नाही? जर तुमचं उत्तर ह्या दोन्ही प्रश्नांपैकी कोणत्याही प्रश्नाचं उत्तर हे हो असेल, तर आजचा हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, की तुम्हाला तुमची व्हॅल्यू लोकांना कम्युनिकेट कशी करायची आणि अर्थात लिटरली त्यांना तुमच्या प्रेमात कसं पाडायचं. अगदी पुढच्या 15 ते 20 मिनिटांमध्ये हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजच्या व्हिडिओला जास्तीत जास्त नोट्स घेण्याचा प्रयत्न करा. चला तर जाऊया आपल्या या व्हिडिओमध्ये आणि समजून घेऊया आपल्या माइंड मॅपमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकणार आहोत. लेट्स गो. ग्रेट. आय होप तुम्हाला माझा माइंड मॅप दिसत असेल. आजच्या व्हिडिओचं शीर्षक आहे मित्रांनो, हाऊ टू मेक पीपल फॉल इन लव्ह विथ यू. मी हा शीर्षक का घेतलंय मित्रांनो, त्यामागची एक छोटीशी स्टोरी सांगतो. मी वेगवेगळ्या प्रकारचे मास्टर क्लास करतो मराठीमध्ये. मराठी तरुण तरुणींना त्यांच्या करिअरमध्ये स्ट्रॅटेजिक जॉब्सच्या माध्यमातून पगार वाढ मिळवून देण्याचं काम करतो. भरपूर वेळेला माझ्याकडे स्टुडंट येतात आणि मला म्हणतात, की आम्ही बेसिकली खूप मेहनत करतो, खूप कष्ट घेतो, पण बॉसला किती केलं तरी बॉसला कळत नाही, की आमची व्हॅल्यू काय आहे किंवा लोक आम्हाला तिरस्कार करतात, लोक आमच्यावर भांडतात. आणि त्यावेळेला मला कुठेतरी असं वाटलं, की नाही, कुठेतरी काहीतरी चुकतंय आणि आपल्याला एक व्हिडिओ बनवून लोकांना समजवलं पाहिजे, हाऊ यू कॅन मेक पीपल फॉल इन लव्ह विथ यू. म्हणजे इकडे प्रेम अर्थात ते वालं प्रेम नाहीये जे कॉलेजमधलं प्रेम असतं, पण इकडे प्रेम असं आहे जे आपुलकीच्या फाउंडेशनवर आहे, जे सद्भावनेच्या फाउंडेशनवरती आहे, विश्वासाच्या फाउंडेशनवरती आहे. आजचा व्हिडिओ हा जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात, तर मी नक्की तुम्हाला प्रॉमिस करतो, तुम्ही तुमच्या आयुष्यात इतका मोठा इम्पॅक्ट कराल, की तुम्ही मला नंतर येऊन स्वतःहून थँक्यू बोलाल. राईट? सो लेट्स बिगिन अँड अंडरस्टँड व्हॉट इज देअर इन टू दिस व्हिडिओ. सो टू अंडरस्टँड व्हॉट इज देअर इन टू दिस व्हिडिओ, फर्स्ट ॲज यू नो दॅट एव्हरी व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओ आपण आपल्या कम्युनिटीमध्ये सुरू करतो तो म्हणजे कॉन्सेप्ट पासून. बिकॉज आय वॉन्ट टू मेक युअर फाउंडेशन स्ट्रॉंगर. सो दॅट इज नंबर 1, कॉन्सेप्ट. नंबर 2, मी तुम्हाला असे 10 कारणं देणार आहे ज्याच्यामुळे एखाद्या व्यक्तीला त्याचा इम्पॅक्ट हा सादर करता येत नाही. काहीतरी 10 कारणांपैकी कोणते तरी असे कारण असतील जे तुमच्याबरोबर निगडीत असतील आणि त्यामुळे तुम्ही लोकांसमोर एक प्रभाव पाडू शकत नसाल. तिसरी गोष्ट, मी तुम्हाला एक इम्पॅक्ट फॉर्म्युला सांगणार आहे ज्याचा वापर करून तुम्ही इम्पॅक्ट करू शकता. आणि चौथी गोष्ट ती म्हणजे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये माझ्या काही फ्री गिफ्ट्स देणार आहे. माझ्या कम्युनिटीमध्ये जे प्रोग्राम चालतात त्याबद्दल सांगणार आहे. चला तर समजून घेऊया आपण कॉन्सेप्ट म्हणजे काय. तर कॉन्सेप्ट म्हणजे काय, तर आपल्याला पहिली गोष्ट समजली पाहिजे ती म्हणजे युअर वाइब अट्रॅक्ट्स युअर ट्राईब. आता दिस इज व्हॉट आय लर्न फ्रॉम माय मेंटॉर. हे मी माझ्या मेंटॉरकडनं शिकलोय, तर त्यांचं पूर्ण क्रेडिट त्यांना जातं. युअर वाइब अट्रॅक्ट्स युअर ट्राईब म्हणजेच काय, तुमचा जो काही प्रभाव असतो ना, तो तुमच्या कम्युनिटीला, तुमच्या जवळच्या लोकांना आकर्षित करतो. म्हणजेच काय, आता जर समजा आपण म्हणजे नॉट नेसेसरी तुम्ही निगेटिव्ह असाल, पण जर समजा एखादी व्यक्ती निगेटिव्ह असेल, तर ती निगेटिव्ह व्यक्तीला आकर्षित करते. जर एखादी व्यक्ती पॉझिटिव्ह असेल, तर ती व्यक्ती पॉझिटिव्ह व्यक्तींना आकर्षित करते. जर एखादी व्यक्ती खूप शिकाऊ असेल, खूप धडपडी असेल, तर ती व्यक्ती त्या धडपडी लोकांना अट्रॅक्ट करते. त्यामुळे आपल्याला जर आपल्या आयुष्यामध्ये इम्पॅक्ट करायचं असेल, आपल्याला जर लोकांना आकर्षित करायचं असेल, तर सर्वात पहिला आपल्याला आकर्षित व्हावं लागेल. आय होप यू आर क्लिअर अबाउट दिस कॉन्सेप्ट नंबर 1. कॉन्सेप्ट नंबर 2 इज अबाउट पीपल हु आर लाईक देम. म्हणजेच काय, लोकांना असे लोक आवडतात जे त्यांच्यासारखे आहेत. मी तुम्हाला पहिल्या कॉन्सेप्टमध्ये हीच कॉन्सेप्ट सांगितली होती की युअर वाइब अट्रॅक्ट्स युअर ट्राईब. त्यामुळे तुम्हाला लोकांना ज्यांना अट्रॅक्ट करायचंय, ज्यांना तुम्हाला आकर्षित करायचंय, ज्यांना तुम्हाला यू वॉन्ट टू मेक देम फॉल इन लव्ह विथ यू, विथ युअर प्रोसेस, यू नीड टू मेक शुअर दॅट यू आर बेसिकली क्रिएटिंग एन इम्पॅक्ट इन दर लाईफ. राईट? थर्ड थिंग, यू नीड टू अंडरस्टँड दॅट जर तुम्हाला या जगामध्ये राज्य बनवायचं, स्वतःचं काहीतरी स्वराज्य बनवायचंय, तर लोकांना हाताळायचं कसं हे जगभरातलं सगळ्यात मोठं स्किल तुम्हाला आत्ताच्या घडीला शिकण्याची गरज आहे. अर्थात मी माझ्या करिअर ग्रोथ मल्टीप्लायर कम्युनिटीमध्ये लोकांना कसं हँडल करायचं, माझ्या स्टुडंटना हेच शिकवत राहतो की तुम्ही तुमच्या करिअरमध्ये लोकांना कसं हँडल करू शकता आणि तुम्ही त्यांना इन्फ्लुएन्स कसं करू शकता. अर्थात ते इन्फ्लुएन्स हा चुकीच्या अर्थात नाहीये, तो पॉझिटिव्ह अर्थात आहे. आणि इन्फ्लुएन्स म्हणजे काय ते आपण इम्पॅक्ट फॉर्म्युलामध्ये पण बघणार आहोत. आय होप तुम्हाला कॉन्सेप्ट आतापर्यंत क्लिअर असतील.
चला तर वळूया आपण 10 अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्याचा वापर करून लोक मत बनवतात तुमच्याबद्दल की तुम्ही एक्झॅक्टली तुमच्यामध्ये व्हॅल्यू आहे की नाही. राईट, लेट्स अंडरस्टँड. आता हे 10 कारण असे कारण आहेत ज्याच्यामुळे तुमचा प्रभाव हा कमी पडू शकतो किंवा जास्त पडू शकतो. आणि हे जे 10 कारण आहे हे मुळात असे कारण आहेत ज्याच्यामुळे तुमचा प्रभाव हा कमी पडतो. पहिलं कारण आहे त्यामध्ये लॅक ऑफ सेल्फ कॉन्फिडन्स. एखाद्या व्यक्तीमध्ये जर आत्मविश्वास कमी असेल तर त्याचा प्रभाव पडेल का? उत्तर आहे नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आत्मविश्वास वाढवावा लागणार. दुसरी गोष्ट, जर तुमच्या आतमधल्या आतमध्ये भरपूर गोष्टी चालू असतील तर तुम्ही बाहेरही कन्फ्यूज वाटता. त्यामुळे तुम्हाला आतमध्ये शांतता निर्माण करावी लागेल तर तुम्हाला ती बाहेर शांतता दाखवता येईल. भरपूर लोकांना तुम्ही बघितलं असेल त्यांच्या चेहऱ्यावरती बघून तुम्हाला एक प्रकारचा सायलेन्स दिसतो. राईट, खूप स्टील असतो त्यांचा चेहरा, स्थिर असतो. तर ते का असतं? कारण त्यांच्या आतमध्येही वादळ नसतं. राईट. आणि जर आपण एखाद्या व्यक्तीला बघितलं तो व्यक्ती कन्फ्युजिंग वागतो किंवा वागतो तर त्याचा अर्थ आहे कुठे ना कुठेतरी त्या व्यक्तीच्या आतमध्ये जे वादळ चालू आहे त्या वादळामुळे होतं ते. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे कंडिशनिंग. बघा, लक्षात घ्या, लहानपणापासून आपण कळत नकळत आपल्या माइंडला कंडिशन करत आलेलो असतो. जोपर्यंत आपण आपल्या माइंडसेटला सांगणार नाही की बाबा ह्या गोष्टी माझ्या चांगल्या आहेत, या गोष्टी वाईट आहेत, तोपर्यंत आपला माइंड आपल्याला फेवर करणार नाही. त्यामुळे कंडिशनिंग इज द नंबर 3 रिझन वाय पीपल फेल टू मेक एन इम्पॅक्ट. फोर्थ रिझन, लोकांना लोकांमध्ये कसं वावरायचं ह्याचं स्किल नसतं आणि त्यामुळे ते कुठेतरी कोपऱ्यात जाऊन बसण्याचा प्रयत्न करतात, कुठेतरी सोशलायझिंग कमी करतात आणि त्यामुळे त्यांचा इम्पॅक्ट हा कमी पडतो. पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे लॅक ऑफ इमोशनल बॅलन्स. तुम्ही तुमच्या कंपनीमध्ये कुठेतरी काम करताय, तुम्हाला येऊन कोणतरी काहीतरी बोलतं आणि नंतर तुमचा तो ट्रिगर होतो आणि तुम्हाला इमोशन तुमचे हँडल होत नाही. अर्थात तुम्ही तिकडे इमोशनली रडता किंवा अँगर प्रकट करता, काहीही असेल. That is a balance, emotional disbalance. Sixth point is about being too shy or too aggressive. म्हणजे आपल्या प्रत्येकाला कळायला पाहिजे, आपल्याला जर ग्रोथ करायची असेल तर आपल्याला कोणत्याही एक्स्ट्रीम लेवलवरती जाण्याची गरज नाही. खूपच जास्त शाय, खूपच जास्त अग्रेसिव्ह नाही. यू नीड टू मेक शुअर दॅट यू नीड टू बॅलन्स युअर पर्सनॅलिटी. सेव्हन पॉइंट इज अबाउट लॅक ऑफ रिलेशनशिप बिल्डिंग. जसं मी तुम्हाला कॉन्सेप्ट मध्ये म्हटलं होतं, कॉन्सेप्ट नंबर 3 मध्ये पर्सनल, राईट, पीपल डेव्हलपमेंट, पीपल मॅनेजमेंट इज द नंबर 1 स्किल. तसंच रिलेशनशिप बिल्डिंग इज द नंबर 1 स्किल. राईट, यू नीड टू अंडरस्टँड दॅट इफ यू कांट बिल्ड अ रिलेशन, you can't build a network. If you can't build a network, you can't build a network. Network is your network, right? And that is the number 7 point. Number 8 point, lack of personal brand. तुम्ही खूप मेहनत घेताय, खूप कष्ट घेताय, पण तुमचा ब्रँड हा खूप कमजोर आहे, तुमची इम्पॅक्ट होणार नाही. 9वा पॉइंट आहे तो म्हणजे नॉट बिंग सपोर्टिव्ह. तुम्हाला जर लोकांनी परसिव्ह केलं की तुम्ही सपोर्टिव्ह नाही आहात तर तुमचा मार्केटमध्ये इम्पॅक्ट होणार नाही. तुमची जॉब मार्केटमध्ये कितीही मेहनत करून काम केलं तरी तुम्ही ग्रो करू शकणार नाही. आणि 10वा पॉइंट आहे तो म्हणजे लॅक ऑफ स्पिरिच्युअल असेसमेंट, सिच्युएशनल अवेअरनेस. म्हणजेच काय, तुम्ही एखाद्या सिच्युएशन मध्ये आहात आणि तुम्ही ठरवता की या सिच्युएशन मध्ये मला फक्त आणि फक्त असंच वागायचंय. तसं चालत नाही. तुम्हाला प्रत्येक सिच्युएशनचं, प्रत्येक स्थितीचं गांभीर्य हे वेगळ्या पद्धतीने लक्षात घ्यावं लागतं. हे 10 पॉइंट्स आहेत मित्रांनो ज्याच्यामुळे लोकांचा इम्पॅक्ट मार्केटमध्ये कमी पडतो. मला तुम्हाला इकडे 2 मिनिटं हा व्हिडिओ पॉज करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा या 10 कारणांपैकी कोणते असे कारण आहेत जे तुम्हाला फेस करतायत, तुम्ही फेस करतायत, ज्यांना तुम्हाला वाटतंय की दिस इज माय प्रॉब्लेम. Point number 5 is my problem. Point number 6 is my problem. Write down that problem into a comment box and tell me if you really want to get a video. त्या प्रॉब्लेम वरती तुम्हाला माझ्याकडनं व्हिडिओ हवा आहे की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मी तुमच्या उत्तरांची वाट बघतोय मित्रांनो. आणि आता आपण जातोय आपल्या इम्पॅक्ट फॉर्म्युलाकडे. लोकांना जर तुमच्यामध्ये प्रेमात पाडायचं असेल, तुमच्या प्रेमात पाडायचं असेल, तुम्हाला त्यांना इम्पॅक्ट करावा लागतो. अँड टू मेक दॅट इम्पॅक्ट you need to have impact skills. ओके, इम्पॅक्ट स्किल्स हे 6 स्किल्स आहेत जे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये नेहमी तुमच्या सोबत ठेवायला लागणार. पहिलं स्किल आहे ते म्हणजे इन्फ्लुएन्स स्किल. आता भरपूर वेळेला आपण बोलतो, जेव्हा मराठी मीडियम मध्ये आपण शिकतो किंवा मराठी बॅकग्राऊंड मधनं जेव्हा आपण येतो कल्चरली, ओके, कदाचित प्रत्येकाच्या आयुष्यात ते तसं नसेल, पण भरपूर लोक प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये इन्फ्लुएन्स किंवा प्रभाव याला आपण निगेटिव्ह गोष्टी बघतो.
आता मला सांगा, ज्या गोष्टीचा तुम्ही निगेटिव्ह बघता ती गोष्ट तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह रिझल्ट करेल का? उत्तर आहे नाही. बरोबर. त्यामुळे तुम्हाला पहिलं कळायला पाहिजे, प्रभाव हा नेहमी पॉझिटिव्ह असतो. आणि प्रभाव पॉझिटिव्ह क्रिएट करण्याचे दोन प्रकार असतात: ऍक्टिव्ह इन्फ्लुएन्सिंग, पॅसिव्ह इन्फ्लुएन्सिंग. ऍक्टिव्ह इन्फ्लुएन्सिंग म्हणजे अशी इन्फ्लुएन्सिंग ज्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी करताय आणि तुमच्या गोष्टीमुळे, तुमच्या कृतीमुळे लोकांवरती तो प्रभाव पडतोय. राईट. पॅसिव्ह इन्फ्लुएन्सिंग म्हणजे तुम्ही काहीतरी केलंय, लोकांच्या आयुष्यात काहीतरी फरक पडलाय आणि लोक तुमच्याबद्दल बोलताय. दॅट इज कॉल्ड पॅसिव्ह इन्फ्लुएन्सिंग. राईट. आय होप यू आर एबल टू अंडरस्टँड व्हॉट इज इन्फ्लुएन्सिंग. Second point is about marketing. Now, the second element is understanding marketing. जर तुम्हाला तुमचे स्किल्स, तुम्हाला तुमचं नॉलेज, तुम्हाला तुमची एक्सपर्टाईज लोकांपर्यंत पोहोचवायची असेल, तर तुम्हाला तुमच्या स्वतःला मार्केट करावं लागणार. यू नीड टू मार्केट युअर स्किल्स, यू नीड टू मार्केट युअर नॉलेज, यू नीड टू मार्केट युअर कॅपेबिलिटीज. टिल द टाइम यू डू नॉट मार्केट युअर सेल्फ, वी विल नॉट बी एबल टू सेल अवर सेल्फ. राईट. अँड अंडरस्टँड वन थिंग, if you really want to grow in your life, you need to learn how to market yourself. तुम्हाला कळायला पाहिजे कुठे तुम्ही कमी पडताय, कुठे तुम्ही कमजोर आहात. त्या गोष्टींचा उपयोग हा तुम्हाला करायचा आहे. आय होप तुम्हाला इन्फ्लुएन्स आणि मार्केटिंग हे कळाले आहे. इम्पॅक्ट फॉर्म्युला मधला तिसरा पी आहे तो म्हणजे पॅशन. तुम्हाला कळायला पाहिजे मित्रांनो, तुम्ही जेव्हा बोलता किंवा तुम्ही जेव्हा नाही बोलत, तेव्हा तुमच्या बॉडी लँग्वेज मधनंही तुमचे ड्रीम्स, डिझायर, अँबिशन आणि सब्जेक्ट नॉलेज हे कम्युनिकेट होतं पॅशन थ्रू. यू कॅन टेल मेनी पीपल. तुम्ही भरपूर लोकांना असं बघत असाल जे तुमच्यावर बोलत असताना, कदाचित तुम्ही आता हा व्हिडिओ बघताय, तुम्हालाही वाटत असेल मी खूप पॅशनेटली शिकवतोय. राईट. नाउ व्हाय यू आर एबल टू सी दॅट पॅशन? बिकॉज आय एम टॉकिंग इन सच अ लँग्वेज. Right? You are able to see my dreams, you are able to see my desires, you are able to see my ambitions, you are able to see the subject knowledge, and that will create your impact. That is the third thing. Fourth thing is about adaptability. Now this is very important. See, understand, my mentor always said to me that your adaptability quotient has to be greater than your intelligent quotient. तुम्ही किती हुशार आहात त्यापेक्षाही जास्त महत्वाचं आहे तुम्ही किती गोष्टी लवकर सहमत होत आहे किंवा किती गोष्टी अडॅप्ट करताय तुमच्या आयुष्यामध्ये. कारण भरपूर लोकांना चेंज अडॅप्ट करायला वेळ लागतो आणि त्यांना कुठेतरी त्यांच्या आयुष्यामध्ये ती सगळ्यात मोठी ही अडचण ठरेल. 2020 मध्ये कोविडमध्ये माझ्या ऍक्च्युली बिझनेसमध्ये जो इम्पॅक्ट लॉस झाला होता, त्याच्यानंतर मी माझ्या करिअरमध्ये ट्रेनिंग अँड कोचिंग मध्ये लोकांना गाईड करण्याची सुरुवात केली. अल्दो आय वॉज, जर समजा मी अडॅप्टेबल नसतो त्यावेळेला तर मी ग्रोथ करू शकलो नसतो. आय होप यू आर एबल टू गेट द पॉइंट क्लिअर. द सेकंड थिंग इज अबाउट चेंज युअर गेल. राईट. यू मेक शुअर तुम्ही चेंज होताय किंवा लोक तुम्हाला चेंज करतील. राईट. आणि तुम्हाला नेहमी एक लक्षात असलं पाहिजे की तुमचं आयुष्य हे नेहमी पाण्यासारखं असलं पाहिजे. तुम्ही वॉटर सारखं असलं पाहिजे, वॉटर अॅनॉलॉगी असलं पाहिजे. म्हणजेच काय, तुम्ही ज्या ग्लासमध्ये जाल त्या ग्लासचा आकार तुम्ही घेतला पाहिजे, ज्या पेल्यामध्ये तुम्ही जाल त्या पेल्याचा आकार, ज्या कल्चरमध्ये तुम्ही जाल त्याचा आकार तुम्ही घेता आला पाहिजे. जोपर्यंत आपण आपल्याला अडॅप्टेबल बनवत नाही, फ्लेक्सिबल बनवत नाही, तोपर्यंत आपली ग्रोथ आणि आपला इम्पॅक्ट हा लोकांवरती होत नाही. राईट. पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे कम्युनिकेशन. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीवरती प्रभाव पाडायचा असेल, लोकांना तुमच्यामध्ये प्रेम करायला सांगायचं असेल, तर पहिली गोष्ट तुम्हाला काय करायला पाहिजे ती म्हणजे, पाचवी गोष्ट करायला पाहिजे ती म्हणजे कम्युनिकेट करायला पाहिजे. कम्युनिकेट करण्याचे 3 प्रकार आहेत. तुमचं सॉफ्ट स्किल म्हणजे तुम्ही कसं बोलताय, तुमचे टेक्निकल स्किल तुम्ही काम कसं करताय, आणि तुमचं फंक्शनल स्किल ते तुमचं नॉलेज. जेव्हा तुम्ही या 3 गोष्टींना एकत्र आणता आणि काम करता त्यावेळेला लोकांना तुमच्यामध्ये तो इम्पॅक्ट दिसतो. राईट. 6वी गोष्ट आहे ती म्हणजे ट्रान्सपरन्सी. आता एक लक्षात घ्या, जोपर्यंत तुम्ही निर्मळ नसाल, जोपर्यंत तुम्ही ट्रान्सपरंट नसाल लोकांपर्यंत, तोपर्यंत तुमची ग्रोथ होणार नाही. मग तुमचे ट्रान्सपरन्सी कुठे दिसेल? तुमच्या थॉट्समध्ये, तुमच्या वर्ड्समध्ये, तुमच्या ऍक्शनमध्ये. जोपर्यंत तुम्हाला इम्पॅक्ट करता येणार नाही थॉट्स, वर्ड्स अँड ऍक्शन मध्ये अलाइनमेंट करता येणार नाही, तोपर्यंत तुम्हाला ट्रान्सपरन्सी मेंटेन करता येणार नाही. आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ हा आत्तापर्यंत खूप आवडतोय. जर आत्तापर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर मी आशा करतो तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. कारण एका सर्वेनुसार 70% people, those who are watching my videos, are not my subscribers. See, understand,
To get this kind of video updates every week, I make videos every week, Tuesday and Friday. तुम्हाला जर तुमच्या करिअरमध्ये असे व्हिडिओ दर मंगळवारी, दर बुधवारी, दर मंगळवारी, दर शुक्रवारी हवे असतील, तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन प्रेस करा. हा चॅनल लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा. कारण मराठीमध्ये इतकं प्रभावी नॉलेज मिळणं हे खरंच रेअर आहे आणि आपण हे जे करतोय ते एका मिशन संदर्भात आहे. ग्रेट. आता मी वळतोय आपल्या नेक्स्ट टप्प्याकडे, ज्याचं नाव आहे ऍक्शन स्टेप. आय होप तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला असेल. थँक्यू सो मच. ऍक्शन स्टेपमध्ये माझ्याकडे तुमच्याकडे 3 स्टेप आहेत. पहिली गोष्ट, माझा एक प्रायव्हेट फेसबुक VIP ग्रुप आहे, ज्यामध्ये मी वेगवेगळ्या प्रकारचे पोल्स घेत असतो, वेगवेगळ्या प्रकारचे कॉन्टेंट क्रिएट करत असतो. तिकडे मी वेगवेगळ्या प्रकारचे रिसोर्स गाईड देत असतो. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. माझा एक 90 दिवसांचा प्रोग्राम आहे, ज्यामध्ये दर दिवशी मी तुम्हाला ईमेल करत असतो वेगवेगळ्या टिप्स. तुम्ही त्या प्रोग्रामला जॉईन करू शकता. अर्थात तो मोफत आहे. त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि माझा येणारा मास्टर क्लास, जो सॅलरी वाढीचा मास्टर क्लास आहे, ज्याच्यामध्ये मी लोकांना त्यांची सॅलरी ही 90 दिवसात कशी वाढवायची याचं प्रशिक्षण देत असतो. त्याचा मास्टर क्लास हा मोफत येणाऱ्या काही दिवसात असणार आहे. आणि अर्थात तुम्हाला तुमच्या आयुष्यात कुठेही काही अडचण असेल, तुम्हाला वाटत असेल कोणत्याही विषयावरती मी व्हिडिओ बनवायला पाहिजे, प्लीज कमेंट बॉक्समध्ये टाईप करायला विसरू नका. कारण तुम्ही जे व्हिडिओचे टॉपिक देणार ना मित्रांनो, त्यामुळे कदाचित कोणाच्या आयुष्यामध्ये मदत होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांना सांगा तुम्ही लोकांना तुमच्या प्रेमात पाडू शकता इम्पॅक्ट फॉर्म्युलाद्वारे. तुर्तास मी तुमची रजा घेतो मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.